आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे आता कोल्हापूरमध्ये पोहोचले आहेत आणि कोल्हापूरमध्ये ते सध्या पत्रकारांशी बोलत आहेत. तुम्ही अनेकदा माझ्या पत्रकार परिषदा पाहिल्या असतील की त्या पत्रकार परिषदांना मी या टेलिव्हिजन चॅनलच्या लोकांना मी दिवे बंद करायला सांगतो. आणि याचं एकमेव कारण मला लाईट जर डोळ्यात गेला माझं तर इथून डोकं दुखायला लागतं माझं आणि मला ते खूप इरिटेट व्हायला होतं आणि मग तो सगळा दिव्यांवरचा राग तुमच्यावर निघतो. त्याच्यामुळे मला तो दिवा चालत नाही. मला कोकणाचा दौरा मी उद्यापासून सुरू करतोय. महालक्ष्मीचं दर्शन घेऊन दौरा सुरू करावा असं ठरवलं आणि उद्या सकाळी मी साधारणपणे 10:00 सुमारास देवीचं दर्शन घेईन. चांगला जर कुठे तांबडा पांढरा मिळाला तर खाईन उद्या. तुम्हाला काय वाटतं रात्री 10:00 आणि मग मी पुढे सावंतवाडीला मी जाईल. मध्यंतरी माझा नागपूरचा दौरा झाल्यानंतर मी हा कोकणाचा दौरा बरेच दिवस चालू होतं. मला कोकणातले सगळे लोक सांगले होते त्याच्यामुळे कोकणाचा दौरा माझा संपला की माझा पुढचा दौरा माझा हा पश्चिम महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळे मी तेव्हा कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नगर असा माझा पुढचा दौरा आहे. त्याच्या तारखा अजून जाहीर झालेल्या नाही आहेत. खरं तर मला आत्ता माझ्याकडे तुम्ही प्रश्न विचारलेत तर मी उत्तर देऊ शकेन, पण असं काही तुम्ही जरा सुरुवात करा मग आम्ही विचारतो असं आत्ता माझ्याकडे मटेरियल नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जे काही विचारायचं असेल ते तुम्ही विचारा. माझ्याकडनं जेवढी शक्य होतील उत्तर देणं तेवढी देण्याचा मी प्रयत्न करेन. मला हा अशा प्रकारचा प्रश्न अनेकदा पत्रकार विचारतात. कधी तुम्हाला कोणी आजपर्यंत रणनीती सांगितली आहे का? असं कोणी सांगतं का की ही आमची रणनीती? ही तयारीच समजा. मी आता इथून बाहेर गेल्यावरती माझ्या सर्व अधिकाऱ्यांची बैठक आहे. त्या बैठकीमध्ये त्यांना काय सांगायचं ते सांगेन, त्यांच्याकडनं काय ऐकायचं ते ऐकीन आणि मग निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं त्याच्यावरती काय पावलं उचलतात ते उचलले जाते. शेवटी कसं आहे, मी नागपूरला पण मी ही गोष्ट बोललो होतो की शेवटी कुठचाही लढा तुमचा हा प्रस्थापितांच्या विरोधातच असतो. आणि शेवटी एक वेळ अशी येते काही ठिकाणी की प्रस्थापितांच्या विरोधात लढा दिल्यावरती त्याला यश आलेलं हे मला असं वाटतं तुम्ही 95-99 या काळामध्ये पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे असं काही बालेकिल्ले कोणाशी हलत नाहीत असं नसतं. बालेकिल्ले हलत असतात तर ते याच्यापुढेही हलतील. बघा तुम्ही आता लक्ष देणं हे आमचं काम आहे ते करतो आहोत आम्ही. आता प्रत्येक वेळेला तुम्हाला बोलवून सांगायचं बरं का लक्ष देतोय बरं का असं नसतं. ते आमचं काम सुरू असतं. प्रत्येक पक्षाचं, प्रत्येक संघटनेचं एक अंतर्गत काम सुरू असतं आणि ते काय अंतर्गत काम तुम्हाला काय प्रत्येक वेळेला जाहीरच करायला लागतं असं काही नसतं. त्याच्यामुळे ते काम सुरू आहे आमचं.
अनेक ठिकाणी आमच्याकडे पदाधिकाऱ्यांच्या निवडी होत आहेत, नव्याने निवडी होत आहेत. काही ठिकाणी मला माहिती आहे की अनेक ठिकाणी काही सॅच्युरेशन पॉईंट पण आले, पण त्या ठिकाणी आम्ही बदल केले आणि पुढे बदल काही अजून होतील. पण अरे करा विचारू दे ना ते कोल्हापूरच्या. नाही स्वतंत्र लढणार, मी जाहीर केलं होतं की तुम्ही वदवून घेते का. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही पूर्वापार आता मला माहिती आहे तुमचं वय किती येते, परंतु पूर्वापार जर समजा तुम्ही बघत आलात तर राजकीय पक्षांवरती असले शिंतोडे उडवले गेले पहिल्यापासून, कळलं का. हे असे शिंतोडे शिवसेनेवरती पण उडवले गेले, भाजपवरती पण उडवले गेले, सगळ्यांवरतीच उडवले गेले. त्याच्यामुळे हा कसं असतं की ज्यांना आमची ताकद बोचते ते असल्या प्रकारचे आरोप करत सुटतात. म्हणजे तुम्हाला जर आठवत असेल तर की एक दोन वर्षापूर्वी ह्यांचे विरोधक म्हणजे जे ज्यांचे आत्ता मला सांगतायत ते मला सांगायचे की हे त्यांच्यासाठी काम करतायत, आता हे सांगतात की ह्यांच्यासाठी काम करतायत. मी माझ्यासाठी काम करतो, मी कोणासाठी काम नाही करत. मी माझ्या पक्षासाठी काम करतो, महाराष्ट्रासाठी काम करतो, कळलं का. त्यांना त्याच्यात जर समजा सुख मानायचं असेल तर त्यांनी सुख मानावं, मी त्याला काही करू नाही शकत. ते आले की त्यांना हा प्रश्न विचारा, त्यांचे प्रश्न मला नका विचारू. बघा मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो शेवटी. एक तुम्ही मला असं वाटतं हा एकमेव खऱ्या अर्थाने राजकीय पक्ष असेल गेल्या काही वर्षांमधला. माझ्या बरोबर आलेले जे सगळे तुम्ही जर पक्ष स्थापनेनंतरची जर लोकं बघितलीत तर ह्यातले जवळपास 95 ते 98% लोक ही सगळी नवीन आहेत, बरोबर आहे. राहता राहिला प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसचा. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वेळेला झाली, निर्माण झाली, त्यावेळेला काँग्रेसमधला एक गट उठला आणि त्याचा एक पक्ष झाला. मी जेव्हा पक्ष स्थापन केला त्यावेळेला जर समजा तुम्ही बघितलं असेल तर महाराष्ट्रातल्या तालुक्या तालुक्यामध्ये तिकडे सगळ्या ठिकाणी झेंडे लागले, असंख्य गावागावांमध्ये झेंडे लागले, बरोबर आहे. अनेकांनी आपापल्या गावांमध्ये शाखा स्थापन केल्या. माझ्या पक्षाला आता 16-17 वर्ष झालेली आहेत. मग कित्येक पक्ष जर समजा तुम्ही आत्ता राजकीय पक्ष काढलेत, म्हणजे मी नेहमी सांगत आलो की आत्ता 2014 भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये संपूर्ण बहुमत आलं, पण त्या भारतीय जनता पक्षाचा जन्म 1952 साली झाला आहे हे तुम्ही का विसरताय. प्रत्येक गोष्टीला एक काय म्हणतो त्याला, एक वेळ जातो, काळ जातो. म्हणजे शिवसेनेचा जन्म 1966 साली झाला, पण शिवसेनेचा जन्म 66 साली म्हणजे ज्या शिवसेनेला सगळे तुम्ही लोक समोर तेव्हा म्हणायचे ते अगोदरचे पत्रकार की मुंबई पुरता मर्यादित पक्ष आहे, बरोबर ना. त्या शिवसेनेला 1966 नंतर 1985 साल उजाडावं लागलं मुंबई महानगरपालिका हातात यायला. त्याच्यामुळे जसा जसा तो विस्तार असतो, माणसं पसरलेली असतात, अनेक ठिकाणी कम्युनिकेशन गॅप येणारच, ती येतेच. प्रयत्न असतो की तो जास्तीत जास्त भरून काढावा, तो आमचा प्रयत्न राहतोच, करतोच आम्ही. आता साधी गोष्ट लक्षात घ्या ना, आत्ता तुम्ही बाहेर बघितलं ना, बरोबर. मला जरा सांगाल कसं भेटायचं, हं, शक्य आहे. आणि मग त्यातला एक जण बोलला की नाही नाही आम्हाला तर भेटताच आलं नाही इतकी वर्ष झाली, तर काय करायचं. मग माझ्याकडे कित्येक लोक येतात म्हणतात की साहेब गेल्या 17 वर्षात एकही फोटो नाही तुमच्याबरोबर. अरे आता मी काय माझा कटआउट काढून ठेवू का, शक्य नसतं. माणसंच खूप असतात त्याच्यामुळे अनेकदा भेटणं होत नाही, बोलणं होत नाही, परंतु अनेकांशी ज्यांच्याशी बोलणं होतं भेटणं होतं ते येऊन तुम्हाला कधी सांगत नाहीत, असंच असतं. हां
मला मध्येच कुठून वरती येतो ना हे आजपर्यंत कधी कळलं नाही. मला असं वाटतं तुम्ही पत्रकार आहात, या गोष्टीची छाननी करणं किंवा त्याच्यावरती विचार करणं हे देखील तुमचं पण काम आहे की असा सीमा प्रश्न अचानक कसा मध्येच मध्येच वरती येतो, म्हणजे कुठच्या तरी गोष्टींकडनं आपलं लक्ष दुसरीकडे वळवायचं आहे का कुणाला, ही पण गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आत्ता सध्या जर समजा तुम्ही बघितलं तर न्यायप्रविष्ट आहे आत्ता विषय, मला असं वाटतं त्याच्यासाठी आत्ता काही बैठका पण आहेत आज दिल्लीमध्ये वगैरे, मी आजच वाचलं ते बरोबर ना, त्याच्यामुळे ते न्यायालयात प्रकरण आहे, न्यायालयात जो निर्णय देईल तो देईल. परंतु या सगळ्या गोष्टी अचानक कशा निर्माण होतात आणि मग लगेच मग ते म्हणतात की नाही जतवरती आणि पंढरपूरवरती देखील आमचा अधिकार आहे, हे कुठून येतं नवीन? म्हणजे तुमचं संपूर्ण लक्ष त्याच्यामध्ये जावं, तुम्ही त्याच त्याच बातम्या द्याव्यात आणि ज्या मूळ बातम्या आहेत त्या तुमच्याकडनं दिल्या जाऊ नयेत, याच्यासाठी कोणाचे प्रयत्न चालू आहेत का? मला असं वाटतं पत्रकार म्हणून तुम्ही देखील ही गोष्ट शोधणं आवश्यक आहे. असो पुढे. कसला राज्यभरांचा विषय? नाही नाही काय माणसाबद्दल काय बोलत मला कळतच नाही, मी त्याशी बोललो ना ते अशा एका पदावरती आहेत म्हणून आपण सोडून देतो, नाही तर महाराष्ट्रात शिवायची काही कमतरता नाही आहे. या राजकारणामध्ये असे काही लोक आहेत की जी काही पदांवरती बसलेली आहेत आणि असे अनेक माणसं आहेत ज्यांना पद येते पण पोच येत नाही, त्यातली ही माणसं आहेत. पदावरती बसतात पण यांना पोच नाही कुठच्या गोष्टींची, कधी कुठची गोष्ट बोलावी, कुठे बोलावी, काय बोलावी. मागच्या वेळेला तरी आमच्या ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल बोलले होते ते, ये छोटे छोटे बच्चे ये तब ये शादी करते कैसे करते होंगे, कैसे करते होंगे, पूर्वीच्या काळामध्ये लहान मुलांचे लग्न व्हायचे, कौशल यांचं अजून नाही झालं. मला असं वाटतं ह्या लोकांकडे त्याच्यामध्ये पण मला असा प्रश्न पडतो की हे यांना पण कोणी स्क्रिप्ट देतं का राज्यपालांना, की तुमचं सगळं अख्खं लक्ष डायव्हर्ट करायचं दुसरीकडे आणि ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या ज्या आहेत ज्या तुमच्याकडनं आमच्याकडनं विचारल्या जाऊ नयेत सरकारला, याच्यासाठी हे प्रयत्न सुरू आहेत का? बऱ्याचदा हे असे असतात. मग नाही मूर्ख माणसं आहेत, मी तुम्हाला सांगू ना ह्याने काही आपल्या महाराजांना ह्याने काही फरक पडत नाही, ती कोण माणसं आहेत, ती कोण माणसं आहेत. पहिल्यांदा मी तुम्हाला सांगू ना असल्या बोलणाऱ्यांना पहिल्यांदा तुम्ही टेलिव्हिजनवरती पहिले वाव देऊ नका. हे जे पेव फुटलंय ना, या पेव फुटण्याचं महत्त्वाचं कारण मोठं कारण हे तुम्ही लोक आहात. नको त्या भंपक लोकांना प्रसिद्धी देता आणि त्यांना वाटतं हे ही असं बोललं की अशी प्रसिद्धी मिळते आपण फेमस होतो, आणि तुम्ही तर थांबतच नाहीत. मला असं वाटतं टेलिव्हिजन चॅनलने, मी माझ्या अनेक टेलिव्हिजन चॅनलच्या संपादकांशी पण माझं हे बोलणं झालेलं आहे, ते पण म्हणतात हे बरोबर आहे म्हणून. या गोष्टी पहिल्या करायच्या बंद करा, सगळे सुधारतील आपोआप. प्रश्न मिमिक्रीचा नव्हता, सांगणं उद्देश काय होता, मुख्यमंत्री पदापर्यंत असेपर्यंत जी व्यक्ती आरोग्याचं कारण सांगून लोकांना भेटत नव्हते, कोणालाही पुढे कुठे जात नव्हते, काहीच होत नव्हतं, मुख्यमंत्री पदावर गेल्यानंतर सगळं व्यवस्थित झालं, विषय एवढाच होता. ज्या वेळेला लोक सांगायचे की आम्हाला मुख्यमंत्र्यांना भेटायचं आहे त्यावेळेला तुम्ही भेटत नव्हतात लोकांना. हा विषय आरोग्याचा नाही आहे, प्रकृतीचा नाही आहे, त्याच्यामध्ये काय म्हणायचं आहे मला आता? बरोबर, आता काय प्रॉब्लेम नाही तुम्हाला, सगळं व्यवस्थित. नाही कोणाच्याही आरोग्याबद्दल सुधारणा व्हावीच,
कोणी वाईट गोष्टीमध्ये खितपत पडू पडावं अशी कोणाचीच इच्छा नसते. ती गोष्ट सांगण्याचा उद्देश एवढा की जे तुम्ही लोक आणि सगळ्या लोकांना भेटीच्या सगळ्या गोष्टींच्या टाळत होतात ते आता बरोबर सगळं सुरू झालं. आता म्हणजे मी आत्ताचं म्हणत नाही आहे, मुख्यमंत्री पदावर गेल्या सगळं सुरू झालं लगेच, बरोबर ना? दौरे सुरू झाले, सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. मग तेव्हा का नाही भेटलात? त्यावेळेला प्रत्येक वेळेला तुम्ही तुमच्या प्रकृतीचं कारण सांगितलं, कोविडचं कारण सांगितलं, माणसं भेटायला आली, कित्येक लोक मला येऊन भेटून गेले, बसवायचे 2-2 तास तिकडे वरच्यावरती, आणि मग त्यांचे कोणते डॉक्टर यायचे आणि ते नाकात काहीतरी घालायचे त्यांच्या, आणि मग त्यांच्या टेस्ट बेस झाल्यानंतर मग दोघा जणांना कोणाला भेटणार. हे जे आता आमदार बाहेर पडले, या आमदारांपैकी एकाने सांगितलं की त्यांचा मुलगा बरोबर होता, त्याला आत नाही घेतला, फक्त त्याला घेतला. सो या गोष्टीचा अर्थच तुम्ही समजून घ्या. ही प्रकृतीची चेष्टा नव्हती, ही परिस्थितीची चेष्टा होती. नाही हो, माझ्या पायाला ज्या ठेचा लागल्यात ना त्या ह्याच दगडांमुळे. कळलं का? काय तुम्ही आता ना सर चांगले प्रश्न विचारायला सुरुवात करा, तेच नका विचारू. कळलं का? हे बघा, मला असं म्हणायचं आहे की कुठचाही चित्रपट असो, तुम्हाला जर आक्षेप असेल, बरोबर आहे, त्याच्या लेखकाला आणि दिग्दर्शकाशी बोला, त्याला बोलवा, भेटा, त्याने हे संदर्भ कुठून आणलेत पहिलं विचारा, हे काय केलं त्यांनी, कशावर ना चित्रपट केला आहे. कोणतीही गोष्ट पाहायची नाही, नुसता आक्षेप घ्यायचा याला काही अर्थ नाही आहे. मला असं वाटतं इतिहासावरती ज्यांनी कोणी पुस्तकं लिहिली असतील त्या पुस्तकांवरती ज्याला कोणाला आक्षेप असेल त्याने त्या लेखकाला विचारावं. हा पहिला सोपा मार्ग आहे ना, हो की नाही? माझं काल बोलून झालं. मी मगाशी आता मगाशी तुम्हाला सांगितलं ना, पत येते पण पोच येत नाही. हो, मला जरा माझ्या लोकांशी बोलून द्या. करतो ना एकत्र सगळे, नका रे अंगावर घालू माझ्या. या महाराष्ट्रामध्ये एवढे प्रश्न आहेत ना, आणि आपण भलतीकडे सगळीकडे चाललोय काहीतरी घेऊन. मी काल जे माझं भाषण तुम्ही पाहिलं का परवाचं? पाहिलं ना? मी काय बोललो त्याच्यामध्ये? महाराष्ट्रातले मूळ विषय राहतात बाजूला सगळे, आणि तुमच्यामुळे ज्या लेवलला जी प्रसिद्धी दिली जाते किंवा ज्याच्यातनं नवीन नवीन काहीतरी एक कोण काय आहे, तुम्ही हे दाखवता म्हणून लोक बोलतायत. साधी गोष्ट आहे, एक माणूस, मला नाही वाटत इतक्या वर्ष म्हणजे तुम्ही संयुक्त महाराष्ट्र झाल्यापासून किंवा त्याच्याही अगोदरपर्यंत, की एक माणूस मंत्रिमंडळातला एक मंत्री एका राज्यातल्या एका महिला नेत्याला शिवी देतो. बरं, एकदा देऊन थांबला नाही, त्याने परत दिली. कशामुळे दिली? कारण तुम्ही दाखवता. एकदा सगळेजण ठरवा की बाबा ह्या लोकांना आम्ही दाखवणार नाही म्हणून, बघा कसे येतात सुतासारखे सरळ. आणि ह्याचं काय झालंय, हे विष जे पसरलंय असं आत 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 पसरलंय की अनेकांना असं वाटतं की असं बोललं की प्रसिद्धी मिळते. आणि मग त्याच्यात सोशल मीडियात आहेच तुमच्याकडनं घेऊन पुढे कॅरी फॉरवर्ड करायला. आणि मग एकमेकांमध्ये चालतात त्यांच्या चर्चा, तुला लाईक्स किती मिळाले, मला लाईक्स किती मिळाल्या, लाईकी नसताना. साहेब, एका बाजूला अशा प्रकारचं राजकारण सध्या सुरू आहे,
खास करून पश्चिम महाराष्ट्रात, बरोबर ना, बरोबर की नाही? म्हणजे करतात त्यांना एकदा प्रश्न विचारा. मी तर ओरडून ओरडून सांगतोच आहे तुम्हाला, जात ही गोष्ट होतीच, पूर्वीपासून होती, पण माणसाला जातीचा अभिमान होता, दुसऱ्या जातीबद्दलचा द्वेष हा आता निर्माण झाला, बरोबर ना. काही लोकांना आपल्या पदरात मतं पाडून घ्यायची आहेत, याच्यासाठीचा हा सगळा खेळ सुरू आहे. असो चला येऊ. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.